पैसा भिजलो हा तुई तेच माग बरे हांव एक चेडवा हो गान पडला तुई हे सायडीक सोंपून येता माती लायन तुई हो गान पडो सुनीता आसलो माती लायन मारन रे माती हेल्प कोणी मात नको लायन मारो कितकुंदी आणि उतो जाऊन कोण तुई एंत राती जावपा पडला सारखे सोपे कितके पडलो आमरी दिसते भटकी सांगले बक्षिलो वाड पड पायांका वळवणी मात्र सारखी ओके सांगले आपल्याकडे ये राती राव सांगले जा का कितले ते साले झाले बरे अरे पण पहिले सांगू ना की सांगतो ए चिडवा उको ये हा उको ते हा मार हाताला जोड दिला या आणि त्या म्हणून या आता तू सांगला ना रे उको ये हा उको ते हा म्हणून नाही ते नाव किती या आणि त्या म्हणून नाव किती चिडवा सांगले उको गाडी हा म्हणून गाडी मुला पोलीस चोरी मिळा तरी सांगी तू येतो ना सांगता बोले उको गाडी चोरी ये चिडवा सांग अरे आप येता हाय बेबी उको गाडी हा चलो तुझी लाईन मारू शकता मुझे लाइन मारने का होय ठीक है मग गाडी झाली तो गाड़ी है कसली गाड़ी बाई तू उदक काढपाची बोले ना की घरात लोळा नोळा अरे अजून त्याचा नोळा अरे बोईला तू बुद्ध बाबा काय पण सांगली अरे गाय मुझे मारुती टाटा सुमो ये रामाचं तुला सांगते ती बुद्ध बाबाची तुझ्या पहिली सांग हे मग पहिली सांग पण एक्सक्यूज मी किती चालू होती सिरियसली होत का सिरीज के सोबत काय आता ते सिरीज के जेला कुठली ती सिरीज इतुली फास्ट सर फास्ट सिरीज सर ते जोडी बरे फास्ट तू बड्या प्रो सिरीज ती बरी फास्ट बेबी सिरीज कसली होत आ सिरीज के लिखत काय मी लानू आ दुसरा होता अरे बोईला तुला मला कुठाची सिरीज फास्ट तू फास्ट म्हणजे आ होय की तू फास्ट एक दुसरा करून किती फास्ट आउट पडायला ऑसोन दुसरा करून कमेस केला एक किती फास्ट नाही का होय होय आणि दुसरा झाला एक सोळगा हटल्या लावलो जोडगो गेटी को पावलो ते गेटी को दुसरा नाही झाला गेट फोडली पण दुसरा झाला पाले आके येता अहुय आपण चालू ते कसो जोडी तुला मात मिळाली तुला कोणी आपण खाली ते आपण का ताने पोरो आमोदा पत्ती येतो ना बदी येतो होय बदी पण कोण तुझे बदी कोण आणखी मग खाली किती आपयला पाले आमोदा किती आपयला ना कुत्र्यात जोडून द्या येताना दोन सूर्य आला येनंतर लाव ना काय ओ गांग जायो ओ स्टार्टिंग गाडीचे काम चालवलं लास्ट दुकराचे काम तू आणि पहिला खाणं नाही का